स्वागत आहे तुमचं सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सुबोध जाधव सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत रिपिटेशन आणि ॲपोस्ट्रॉफी हे दोन अलंकार यांना आपण मराठीतून समजून घेणार आहोत. एकदा तुम्ही हा व्हिडिओ बघितला की तुम्हाला रिपिटेशन आणि ॲपोस्ट्रॉफी हे चांगल्या प्रकारे काय होतील तर समजतील. चला तर मग सुरू करूया. रिपिटेशन आणि ॲपोस्ट्रॉफी या दोन अलंकार आपण समजून घेणार आहोत. रिपिटेशन म्हणजेच पुनरावृत्ती अलंकार. अलंकाराची व्याख्या समजून घेऊया. रिपिटेशन इज द फिगर ऑफ स्पीच वेअर सम वर्ड्स ऑर फ्रेजेस आर रिपीटेड फॉर अ प्लीजिंग इफेक्ट. रिपिटेशन हा काय तर एक अलंकार आहे जिथे सम वर्ड्स ऑर फ्रेजेस काही शब्द असतील किंवा काही फ्रेजेस असतील ज्या रिपीटेड वापरल्या जातात फॉर अ प्लीजिंग इफेक्ट. आता प्लीजिंग इफेक्ट म्हणजे आनंददायी प्रभाव त्याला मिळावा. त्याचबरोबर प्लीजिंग इफेक्ट असेल किंवा मग पोएटिक इफेक्ट मिळण्यासाठी म्हणजे पोएममध्ये एक पोएटिक इफेक्ट त्या पोएमला मिळण्यासाठी रिपिटेशन अलंकाराचा वापर केला जातो. आता पोएटिक इफेक्ट म्हणजे काय तर काव्यात्मक एक त्याला इफेक्ट प्रभाव त्याच्यावर निर्माण केला जावा रीडरवर, त्यासाठी या रिपिटेशन अलंकाराचा वापर केला जातो. एक्झाम्पल घेतल्यानंतर आपल्याला चांगलं समजेल बघा. वी हॅव नॉट विंग्स वी कॅन नॉट सोअर. आता हे जे एक्झाम्पल आहे त्यामध्ये वी आणि हे रिपीट आलेलं आहे, त्यामुळे दिस इज द एक्झाम्पल ऑफ रिपिटेशन. आता पुढचा एक्झाम्पल जर बघितला आपण तर कीप फीट लिटल मॅन कीप फीट. आता बघा कीप फीट ही फ्रेज पुन्हा आलेली आहे, देअरफॉर दिस इज द एक्झाम्पल ऑफ रिपिटेशन. ऑन युअर टोज लिटल मॅन ऑन युअर टोज, पुन्हा इथं ऑन युअर टोज रिपीट झालेलं आहे. दिस इज द एक्झाम्पल ऑफ रिपिटेशन. हे काय तर रिपिटेशनचं एक्झाम्पल आहे कारण फ्रेज पुन्हा रिपीट वापरली गेलेली आहे. पहिल्या वर्डमध्ये वी रिपीट आलेलं होतं, शब्द पुन्हा रिपीट झाला होता. ओ कॅप्टन माय कॅप्टन राईज अप अँड हिअर द बेल. आता ही 10वीची पोएम आहे. कॅप्टन रिपीट झालेलं आहे. राईज अप फॉर द राईज अप. आता हे राईज अप पण पुन्हा रिपीट आलेलं आहे बघा इथं. rise up for you the flank flung for you the bundle thrill. म्हणजेच थोडक्यामध्ये राईज अप इथे रिपीट झालेलं आपल्याला सांगता येईल, त्यामुळे हे एक्झाम्पल आहे रिपिटेशनचं. चला तर रिपिटेशन या अलंकाराचे काही टेक्स्टबुक्सचे उदाहरणं बघूयात. यामध्ये इयत्ता 12वीचं जी पोएम आहे पहिली ती म्हणजे सॉन्ग ऑफ द ओपन रोड. यामध्ये कुठे आलेलं आहे बघा रिपिटेशन, तरी दिसेल तुम्हाला की गुड फॉर्च्यून रिपीट झालेलं आहे. आय सुद्धा रिपीट झालेलं आहे, पण इथं आपण घेणार आय आस नॉट गुड फॉर्च्यून आय माय सेल्फ आय एम गुड फॉर्च्यून. हा गुड फॉर्च्यून जो वर्ड झाला आहे तो रिपीट झालेला आहे. याच्यामुळे काय तर एक पोएटिक इफेक्ट त्या पोएमला मिळालेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर इयत्ता 12वीचीच पुढची पोएम आहे बघा द इंचकेप रॉक. यामध्ये तुम्हाला दिसेल की नो स्टियर हे रिपीट झालेलं आहे. दॅट इज द एक्झाम्पल ऑफ रिपिटेशन. हे सुद्धा एक एक्झाम्पल देतात आपल्याला रिपिटेशनचंच. आता इयत्ता 10वीची पोएम आहे बघा ही ओ कॅप्टन माय कॅप्टन वॉल्ट व्हिटमन यांनी लिहिलेली. यामध्ये आपल्याला दिसेल की कॅप्टन हा वर्ड रिपीट झालेला आहे. याच्यामुळे एक पोएटिक इफेक्ट त्या पोएमला मिळतोय. डेफिनेटली दिस इज ऑल्सो द एक्झाम्पल ऑफ रिपिटेशन. या पोएममध्ये तुम्हाला खूप असे एक्झाम्पल्स मिळतील रिपिटेशन, जसं हार्ट रिपीट झालेला आहे पोएटिक इफेक्ट देण्यासाठी, एक काव्यात्मक प्रभाव त्याच्यावर निर्माण होण्यासाठी. पुणे ते कॅप्टन राईज अप हे एक्झाम्पल्स आहेत कशाचे रिपिटेशनचे. आय होप तुम्हाला रिपिटेशन हा अलंकार समजलेला आहे. तर रिपिटेशन म्हणजे काय थोडक्यामध्ये वर्ड्स आणि शब्दांचं होणारं रिपिटेशन, पुन्हा ते वापरले जात आहेत, यालाच आपण काय म्हणतो रिपिटेशन अलंकार असं म्हणत असतो. पुढचा अलंकार आपण बघत आहोत ॲपोस्ट्रॉफी अलंकार. आता ॲपोस्ट्रॉफी अलंकार जो आहे त्याला मराठीत म्हणतात परोक्ष संबोधन असं सुद्धा त्याला म्हणतात. सुरुवातीला डेफिनेशन्स अभ्यासूया म्हणजे तुम्हाला काय होईल तर त्याची क्लिअर आयडिया येऊन जाईल. ॲपोस्ट्रॉफी म्हणजे काय तर इन ॲपोस्ट्रॉफीमध्ये ॲन ॲबसेंट पर्सन, डेड पर्सन, ॲन इनॲनिमेट ऑब्जेक्ट ऑर आयडिया ऑर ॲन इमॅजिनरी कॅरेक्टर इज डायरेक्टली ॲड्रेस्ड. याचा अर्थ असा होतो की जे अनुपस्थित असतील व्यक्ती असतील किंवा मग मृत पावलेली व्यक्ती असेल, इनॲनिमेट ऑब्जेक्ट म्हणजेच निर्जीव अशा वस्तू किंवा मग कल्पना
किंवा मग इमॅजिनरी कॅरेक्टर म्हणजे एक इमॅजिनरी कल्पना केलेलं एखादं कॅरेक्टर असेल, यांना काय केलं असतं ॲपॉस्ट्रोफी या अलंकारामध्ये, तर उद्देशून एखादं विधान केलेलं असतं किंवा कथन केलेलं असतं, त्यालाच काय म्हणतात ॲपॉस्ट्रोफी किंवा मग परोक्ष अलंकार असं म्हणतात. आता याच्यासाठी काही एक्झाम्पल्स आहेत बघा, एक्झाम्पलवरून तुम्हाला चांगलं समजून जाईल व्यवस्थितरित्या. गुड बाय माय डिअर ओल्ड होम. आता गुड बाय म्हणतो तो कोणला, ओल्ड होमला. आता ओल्ड होम ही इनॲनिमेटेड गोष्ट आहे आणि कवी काय म्हणतोय गुड बाय माय डिअर ओल्ड होम, म्हणजे गुड बाय म्हणतोय तो त्या घराला. मग घर कुठलं आहे तर इनॲनिमेट ऑब्जेक्ट आहे, निर्जीव वस्तू आहे, आणि त्याला तुम्ही गुड बाय म्हणताय, म्हणजे दिस इज द एक्झाम्पल ऑफ ॲपॉस्ट्रोफी. देन पुढचा आहे ओ गॉड प्लीज फॉरगिव्ह मी. अरे देवा मला माफ कर. देव ही एक इमॅजिनरी कन्सेप्ट आहे असं इथं आपण गृहीत धरणार आहोत. ओ गॉड प्लीज फॉरगिव्ह मी. आता देवाला तो क्षमा मागतो म्हणजे इमॅजिनरी कॅरेक्टरला तो क्षमा मागतोय. दॅट इज द एक्झाम्पल ऑफ ॲपॉस्ट्रोफी. लिटल ब्रुक सिंग अस युअर फेअरवेल सॉन्ग. लिटल ब्रुक एक प्रकारचा किडा असावा, तर त्याला तो म्हणतो की गाणं म्हणतो कशाचं, फेअरवेल सॉन्गचं. ओ मदरलँड वी प्लेज टू दी. आता पृथ्वीला म्हणजे इनॲनिमेटेड गोष्टीला तो काय करतोय तर ॲड्रेस करण्याचं काम करतोय. ॲड्रेस करणं म्हणजे संबोधन करणं, तर यालाच आपण काय म्हणतो इथे ॲपॉस्ट्रोफी अलंकार आपण सांगू शकतो. आता ॲपॉस्ट्रोफी अलंकारामध्ये आपण म्हणतो की ॲबसेंट पर्सन असेल, डेड पर्सन असेल, किंवा मग थोडक्यामध्ये आपण त्याला म्हणतो इनॲनिमेट ऑब्जेक्ट असतील, यांना संबोधित केलं जातं. तर हे कशाला केलं जातं की एक पोएमला एक पोएटिक इफेक्ट यावा, ड्रामाटिक इफेक्ट मिळावा, यासाठी या अलंकाराचा वापर हा केला जातो. आता चला काही टेक्स्टबुकची उदाहरणं बघूया. इयत्ता 10वीची पोएम आहे बघा, ओ कॅप्टन माय कॅप्टन. त्यातलं वाक्य आपण एक्झाम्पल म्हणून घेणार आहोत. या पोएममध्ये तुम्हाला दिसेल की कुठलं, ओ कॅप्टन माय कॅप्टन राईज अप अँड हिअर द बेल. ही जी पोएम आहे कुठली, ही जी लाईन आहे ओ कॅप्टन माय कॅप्टन राईज अप अँड हिअर द बेल, ही जी एक्झाम्पल आहे हे आहे ॲपॉस्ट्रॉफीचं. आता या पोएममध्ये लेखक जो आहे वॉल्ट व्हिटमन तो काय करतोय तर पोएट जो आहे तो ॲड्रेस करतोय कोणाला, एका मेलेल्या कॅप्टनला, की त्यांनी जिवंत माणसासारखं काय करावं तर काम करावं, उठावं आणि हेअर द बेल, आणि ती बेल ऐकावी असं तो त्या याला म्हणतोय, कोणाला, मेलेल्या कॅप्टनला तो अशा प्रकारे बोलत आहे. हे एक एक्झाम्पल आपल्याला सांगता येईल ॲपॉस्ट्रॉफी या अलंकाराचं. दुसरी पोएम बघा 10वीचीच आहे, अ टीनेजर्स प्रेयर. या पोएममध्ये तुम्हाला वाक्य दिसेल की प्लीज ओपन अप माय आयज डिअर लॉर्ड. आता इथे जी लेखिका आहे, लेखक काय करतायत तर एक डिरेक्टली ॲड्रेस करतायत गॉडला, की जो ॲक्च्युली तिथे प्रेझेंट आहे का नाही, आणि विनवणी करतायत की काय करावं तर तिचे डोळे उघडावेत, अशा प्रकारे ती विनवणी करत आहे ती मुलगी. तर हे सुद्धा एक्झाम्पल आहे की देव तिथे प्रेझेंट नाही आहे, त्यामुळे दिस इज द एक्झाम्पल ऑफ ॲपॉस्ट्रॉफी. इयत्ता 12वीची पोएम द इंचकेप रॉकमधील हे उदाहरण बघा. ओ क्राइस्ट इट इज अन इंचकेप रॉक. ओ क्राइस्ट हा जो वर्ड आहे म्हणजे त्या क्राइस्टला तो उद्देशून बोलतोय. क्राइस्ट म्हणजे आता ख्रिश्चन धर्माचे जे धर्मगुरू असतील त्यांना तो बोलत आहे. तर म्हणजे हे सुद्धा काय तर एक इमॅजिनरीच थोडक्यामध्ये आपण सांगू शकतो की एक अनुपस्थित तिथे असलेला तो व्यक्ती आहे की ज्याला तो म्हणतोय ओ क्राइस्ट. त्यामुळे हे एक एक्झाम्पल आहे ॲपॉस्ट्रॉफी अलंकाराचं. अपेक्षा करतो की तुम्हाला ॲपॉस्ट्रॉफी हा अलंकार समजलेला आहे. पुन्हा एकदा थोडक्यात सांगतोय बघा. ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे काय तर एक अब्सेंट पर्सन, डेड पर्सन किंवा इनॲनिमेट ऑब्जेक्ट असतील किंवा आयडिया असतील किंवा इमॅजिनरी कॅरेक्टर असतील, यांना जस्ट लेखक काय करतो डिरेक्टली ॲड्रेस करतो, त्यांना त्यांचं संबोधन करतो. कशाला तर एक पोएमला एक पोएटिक इफेक्ट येण्यासाठी, ड्रामाटिक इफेक्ट मिळण्यासाठी, तेव्हा त्याला ॲपॉस्ट्रॉफी फिगर ऑफ स्पीच म्हणतात. हा अलंकार त्याला असं म्हणतात. मराठी त्याला परोक्ष अलंकार असं म्हणतात. एक्झाम्पल आहे गुड बाय माय डिअर ओल्ड होम, ओ गॉड प्लीज फॉरगिव्ह मी. हे त्याचे एक्झाम्पल्स आपल्याला सांगता येतील. मला वाटतं की आज जे आपण 2 डिस्कस केले आहेत अलंकार, एक ॲपॉस्ट्रॉफी आणि दुसरा म्हणजेच त्याचं नाव आहे रिपिटेशन, हे तुम्हाला योग्यरित्या समजलेले आहेत. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या 2 अलंकारांसोबत. तोपर्यंत टेक केअर अँड थँक्यू.